गाडी कोणी असतात आपल्याकडे असतात दुकान आपण काय असतं चालीस ना होय ठेवा ठेवा ठीक आहे उठी होय किती बतावी असं आवडते नाही ना किती होते ना No, done. बाप खोज कम बयस बोलो बड़ बड़ गसा कर कता नहीं खेला बेले क्या ला खे नहीं पार नहीं खेले छाड़ी देव मनोजर श्वास कईटा मनोजर श्वास এটা भात ये देगा ना भात भंजा भंजा